कोकण रेल्वेने प्रवास करताय तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे। कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलंय। मुंबईत सुरू असलेल्या रेल्वेच्या कामाचा ताण कोकणवर आलाय। असं मी का म्हणते हे आता तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे, कारण रविवारी याचा परिणाम देखील दिसून आला। रविवारचा सुट्टीचा दिवस आणि मे महिना असल्यामुळे मोठी गर्दी प्लॅटफॉर्मवर होती। रविवारी झालेला कोकण रेल्वेचा मेगा ब्लॉक कोकणकरांना मनस्ताप देणारा ठरलाय। कालच्या रविवारच्या रेल्वे तब्बल 12 तासांनी सुटल्या। यामुळे कोकणवासियांचे मोठे हाल झालेत। आता पुन्हा देखील असाच मेगा ब्लॉक करण्यात येणार असल्याची माहिती मिळते आणि याबाबत अधिक माहिती देण्यासाठी माझ्या सोबत आहेत कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम। मॅडम आपलं स्वागत। आपण पाहिलं की तब्बल 12 तासांनी रेल्वे या सुटलेल्या होत्या, ज्या सिंधुदुर्गातून मुंबईत जाणाऱ्या होत्या। नेमकं काय घडलेलं रविवारी? कालचा रविवारचा दिवस होता। एकतर रविवार म्हटलं की एरवी सुद्धा जाणाऱ्यांची गर्दी असते। त्यात असं झालेलं आहे की जे सीएसटी स्टेशन आहे आपलं छत्रपती शिवाजी टर्मिनस, तिथे 10 आणि 11 नंबर हे जे प्लॅटफॉर्म आहेत त्या प्लॅटफॉर्मचं एक्सटेन्शनचं काम सुरू आहे आणि त्या एक्सटेन्शनमुळे ज्या रेल्वे आहेत त्या एकतर पनवेलपासून सोडल्या जात आहेत किंवा दादरपर्यंतच जात आहेत। हा एक विषय होता। दुसरा विषय आहे की एकूणच सुट्ट्यांचा सीझन असल्यामुळे ज्या जादा गाड्या सोडल्या जातात किंवा स्पेशल ट्रेन सोडल्या जातात, समर वेकेशन स्पेशल ट्रेन सोडल्या जातात, त्याची जी काही हे आहे म्हणजे संख्या ती थोडीशी जास्ती आहे आणि एका ट्रॅकवरती एका वेळेस म्हणजे दिवसाचं एका ट्रॅकवर एका वेळेस 50 ट्रेनचं 50+ ट्रेनचं आवागमन सुरू असते। त्यामुळे तो एक विषय होता आणि तिसरा विषय होता की मान्सूनची जी काही कामं, मान्सून सेफ्टीची जी काही कामं सुरू आहेत ती कोकण रेल्वेच्या ट्रॅकवरती सुरू होती। त्यामुळे त्यासाठी त्यांनी मेगा ब्लॉक घेतलेला होता आणि तो मेगा ब्लॉक म्हणजे तो जरी प्रवाशांच्या सोयीसाठी, प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी जरी असला तरी कालच्या रविवारमुळे एकूणच जी काही गर्दी झाली आणि जवळ तब्बल 7 ते 12 तास ट्रेन लेट झाल्या। त्यामुळे प्रवाशांचे अक्षरशः बेहाल झाले। काल अख्खा दिवस प्रवासी ह्या ट्रेन आपली केव्हा येते त्याच्या त्या वेळेची वाट बघत होते आणि आपल्या रेल्वे स्टेशन्सवरती जी काही परिस्थिती होती ती अक्षरशः म्हणजे प्रवासी कशा पद्धतीचे होते ते जर बघितले म्हणजे आपल्या रेल्वेने अगदी 8 महिन्याच्या बाळापासून 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत लोक प्रवास करत असतात। ह्या कॅटेगरी वयोगटातल्या कॅटेगरीचे प्रवासी प्रवास करत असतात। तर त्यांचे एकूणच आपले जर सोयी सुविधा आणि हे जर बघितलं तर कालचा दिवस त्यांच्यासाठी खूपच त्रासाचा ठरलेला होता। बरोबर। आता तुम्ही जी माहिती दिलीत, पण प्रत्यक्ष प्रवासी जे होते, जे प्लॅटफॉर्मवरून गाडीची वाट पाहत होते किंवा मुंबईत साठी जे प्रवास करत होते, त्यापैकीच कृष्णा राऊळ म्हणून आहेत जे आपल्याशी आता जोडले गेलेले आहेत। मी आता थेट त्यांच्याकडे जाते। त्यांचा अनुभव नेमका काय होता आणि रविवारी नेमकं काय घडलं होतं ते थेट त्यांच्याचकडून जाणून घेऊया। कृष्णाजी, तुमचं स्वागत कोकण 7 लाईव्हवर। नेमकं काय घडलेलं रविवारी? नेमका काय कोकण रेल्वेचा खोळंबा झालेला आणि तुम्हाला नेमका काय त्रास सहन करावा लागला? मॅडम, मी मडगाव LTT ने जाणार होतो। गाडी नंबर होता 11100। तर गाडी ती दुपारी सुटणार होती। तर दुपारी गेलो असता तिथे असं समजलं, पोहोचल्यानंतर समजलं मला की गाडी 7 तास लेट आहे। मी ते तिकीट काढलेलं एजंटच्या थ्रू। तर नंतर एजंटचा मला फोन आला तिकडे पोहोचल्यानंतर की गाडी लेट आहे। तर मी तिकीट काउंटरवर चौकशी केली, म्हटलं गाडी कधीपर्यंत येईल? ते म्हणायला लागले की 7 तास लेट आहे म्हणून गाडी। तर म्हटलं ठीक आहे। मी जेव्हा पोहोचलेलो, मी मडगाव स्टेशन माझ्यापासून साधारण 18 किलोमीटर होतं। मी माझी गाडी घेऊन आलेलो, पण तिथे आणखी प्रवासी होते जे रिक्षा करून आलेले तिथे। तर त्यांना समजल्यानंतर काही जण म्हणायला लागले आता परत 500-1000 रुपये खर्च करा आणि परत जाणार परत येणार, त्यापेक्षा आपण स्टेशनवरच थांबूया, अशी काही जणांची स्थिती होती। त्यानंतर मी गेलो आणि परत जेव्हा रात्री आलो तर चौकशी केली तर म्हणायला लागले ट्रेन आली नाहीये अजून। तर त्यांना विचारलं, म्हटलं का आली नाही, कुठे आहे ट्रेन? तर ते म्हणायला लागले आम्हाला काहीची कल्पना नाही। नंतर परत थोड्या वेळाने गेलो तर म्हणायला लागले ही आता जी ट्रेन ही मडगावच्या दिशेने जाते आहे तीच ट्रेन तिकडनं परत रिटर्न येणार आहे। म्हटलं साधारण किती वाजे? काय 10 तास लेट होणार ट्रेन। तर म्हटलं ठीक आहे। तिथे मी थांबलो असता बरीचशी लहान मुलं वगैरे कोण फॅमिली आपली घेऊन होते। तर त्यांनी जो आपल्याला मिळेल तो ऑप्शन चूज केला। काही जण तर लक्झरीने गेले,
काही जण जी मिळाली दिवा पॅसेंजर वगैरे मिळाले त्या ट्रेन मध्ये घुसले आणि गेले. काही जण मात्र थांबले होते, म्हटलं टाइमवर येईल. बघता बघता 10:12 झाले तरी काही ट्रेन येईना. 12:01 वाजला तर ट्रेनची म्हटलं चौकशी जाऊन केली तर म्हणायला लागले ना येते थिविमला ट्रेन आहे. आणि ऑनलाईन जर चेक केलं तर ते पण शेड्यूल वेगवेगळं, यात्रीवर वेगळं दाखवायला लागले. गुगलवर सर्च मारलं तर ट्रेनचा शेड्यूल वेगळा दाखवायला लागलं. असं वेगवेगळं टाइम दाखवल्यामुळे प्रवाशांचा पण खोळंबा तसा झाला. म्हणजे चुकामुक झाली. काही जण लवकर आले, काही जण म्हणायला लागले लेट आहे ट्रेन, लेट जाऊया. असं काय काय भरपूर त्रास प्रवाशांना सहन करावा लागला. खूप मनस्ताप झाला. यांची ट्रेन गेली नंतर आली तेव्हा अर्धे प्रवासी म्हणजे जास्त ते प्रवासी जे ऑप्शन मिळालं ते गेले. बाकी ट्रेन मध्ये चढलो असता बऱ्यापैकी ट्रेन नंतर खाली होती. हे बेभरोसे कारभार या कोकण रेल्वेचा याच्यातनं बघायला मिळाला. नाही पण एकूणच कारण हे जर काय, बघितलं यांच्याकडे कृष्णा तर ट्रेन नक्की म्हणजे तुझी दुपारी 2-2:30 वाजताची ट्रेन होती, ती रात्री आली तरी किती वाजता मग नक्की? रात्री 1:15च्या दरम्यान ट्रेन आली. अच्छा, आणि ती मुंबईत पोहोचली किती वाजता? मुंबईला पनवेलला 9:45ला पोहोचली. अच्छा, आता कसं आहे, आता जसं तू म्हणालास म्हणजे की थांबा घेत घेत 9:10ला पोहोचली. भरपूर प्रवासी होते रेल्वे स्टेशनवरती, त्या ट्रेनने जाणारे देखील प्रवासी होते. काही जणांनी वेगवेगळे ऑप्शन म्हणजे काही लोक जी ट्रेन समोर येत होती त्या ट्रेनमध्ये बसून जात होते, काही लोक लक्झरीने गेले असं तू सांगितलंस. परंतु त्यावेळेस स्टेशनवरती अनाउन्समेंट सुरू होती का की ही ट्रेन तुझी लेट होणार आहे म्हणून? त्यांनी पहिल्यांदा काहीच अनाउन्समेंट देत नव्हते, काहीच माहिती देत नव्हते. पण ट्रेन याची जेव्हा शाश्वती त्यांना वाटली तेव्हा त्यांनी अनाउन्समेंट केली की बाबा 2 तासात ट्रेन येईल, अजून 10 तास झाले आणि 1 तासाभरात येईल, असं 11 तासांनी येईल असं सांगायला लागली. पण ती त्यांच्या अनाउन्समेंट मध्ये काय तथ्यता वाटली नाही. त्याच्यामुळे लोकांनी आपल्याला मिळेल तो त्यांनी वाहनाने निघून गेली लोक. पण तुम्ही रेल्वे प्रशासनाशी या संदर्भात संपर्क साधलात का? त्यांना याबाबतची कल्पना दिली का? किंवा त्यांना तुम्ही याबद्दलचा जाब देखील विचारला होता का? जाब विचारायला त्यांच्याकडे आमच्या प्रश्नांची उत्तरच नव्हती त्यांच्याकडे. त्यांनाच मुळात काही माहित नव्हतं. एकदा सांगायचे 7 तास लेट, एकदा सांगायचे 10 तास लेट, काय माहिती नाही आहे असं म्हणजे तुटक उत्तर देत होते ते, जसं काय त्यांनाच मुळात माहिती नाही असं. आम्ही रेल्वे काउंटरवर जाऊन चौकशी केली, भरपूर प्रवाशांनी जाऊन त्यांना विचारणा केली आणि बऱ्यापैकी प्रवासी भडकलेले होते. त्याच्यामुळे त्यांनी काय जेवढं त्यांना माहित होतं तेवढीच फक्त त्यांनी माहिती पुरवली आम्हाला. पण हे सगळं होत असताना म्हणजे जसं तू म्हणालास की त्यांनाच माहिती नव्हतं किंवा त्या रेल्वे प्रशासनाकडून आपल्याला योग्य अशी उत्तर मिळत नव्हती असं जेव्हा सांगत होतात, आणि प्रवासी तर होते भरपूर प्रवासी, म्हणजे एकच तुझी ट्रेन लेट झालेली नव्हती तर अशा अनेक ट्रेन लेट झालेल्या होत्या आणि त्याचे प्रवाशांची गर्दी स्टेशनवरती वाढत होती. मग हे 7 तास 12 तास असं करता करता जेव्हा तुमची ट्रेन आली, उशिरा आली, तोपर्यंत जे गावागावातून आलेले प्रवासी होते त्यांच्या खानपानाची व्यवस्था किंवा त्यांना पाणी किंवा काल कसं उष्मा पण आहे, एकूणच लहान मुलं असतात, मोठी माणसं असतात, काही पेशंट असतात, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था पर्याप्त प्रमाणामध्ये स्टेशनवरती होत होती किंवा तशा पद्धतीच्या काही सूचना दिल्या जात होत्या का? अशा प्रकारच्या सूचना काय दिल्या नव्हत्या. पण जे माझे सहप्रवासी होते ते सांगत होते आम्ही परत आलो पण इथे जेवणाची काय सोय नाही, त्यामुळे आम्ही चहा वडापाव ह्या गोष्टी त्यांनी घेतल्या तिथे. जेवण बिवण इथे मिळत नाही अशा काही त्रुटी आहेत आमच्या इकडे. त्याच्यावर शासनाने जरा रेल्वे प्रशासनाने त्याच्यावर लक्ष देणे गरजेचं आहे. आणि आता हे जे बांधकाम तिथे चालू आहे तर वाटेत मोठमोठे घर मारलेले आहेत, लोखंडी सळ्या वगैरे तसे टाकलेले असतात, त्याच्यामुळे म्हणजे त्रास होतो. याकडे रेल्वे प्रशासनाने लक्ष द्यावा. आणि बाकी सोयी आहेत म्हणजे स्नॅक्स वगैरे ह्या गोष्टी आहेत, पण जेवण वगैरे हे तर प्रकार तिथे काय
दिसलं नाही आम्हाला. आणि ते जे सहप्रवासी होते ते म्हणायला लागले की इथे कायच सोय नाही आहे जेवणा बिवणाची. कारण माझं घर जरा थोडं जवळ असल्यामुळे मी घरीच गेलो. मी तो पर्याय निवडला की घरी जाऊन बाबा रात्री यावं पुन्हा. जे जवळचे होते त्यांनी तोच पर्याय निवडला. म्हणजे लांबनं जे रिक्षा करून वगैरे आले, जे म्हणजे दामदुप्पट भाडं देऊन जे स्टेशनला आले होते, ते लोक बऱ्यापैकी स्टेशनवरच थांबले. बरं. आणि त्यांना याचा सामना करावा लागला या गोष्टींचा. धन्यवाद कृष्णाजी, तुम्ही दिलेल्या या महत्त्वाच्या माहितीसाठी आणि तुम्ही वेळात वेळ काढलात, आमच्याशी जोडला गेलात, आमच्याशी संवाद साधलात आणि माहिती दिलीत त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. तर हे होते कृष्णा राऊळ. हे काल कोकण रेल्वेने प्रवास करत होते. त्यांची त्यांची रेल्वे सुद्धा अशाच पद्धतीनं उशिरा आली आणि त्याचा त्रास त्यांना सहन करावा लागला. त्यांच्याबरोबर इतरही प्रवासी होते, त्यांना सुद्धा याचा भुर्दंड सहन करावा लागला. आपण पाहिलं तर एकूणच नियोजनाअभावी हा सगळा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागतोय. आता फक्त मे महिना आहे आणि आता पूर्ण पावसाळा यायचा बाकी आहे. तर अशा वेळी अशा पद्धतीच्या घटना होत असतील किंवा नियोजन होत नसतील तर नेमका प्रवाशांनी कशा पद्धतीनं कोकण रेल्वेवर विश्वास ठेवावा किंवा या कोकण रेल्वेवर विश्वास ठेवून प्रवास करावा, काय वाटतं आपल्याला? नाही जुईली, कसं आहे, कोकण रेल्वे हे स्वप्न नव्हे सत्य. म्हणजे मधु दंडवतींनी जे काही हे स्वप्न बघितलं कोकण रेल्वेचं, ते जेव्हा प्रत्यक्षात उतरलं गेलं त्यावेळेस अनेकांचा विश्वास कोकण रेल्वेवरती आहे, अनेकांची श्रद्धा कोकण रेल्वेवरती आहे. अनेक प्रवासी, त्याचबरोबर आपली उपजीविका चालवणारे वेंडर्स जे असतात ते ह्या कोकण रेल्वेवरती अवलंबून आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी कोकण रेल्वे हे दैवतासारखं आहे. अगदी बरोबर. आपल्याला वेळेत आपल्या डेस्टिनेशन पर्यंत घेऊन जाणारी एक यंत्रणा म्हणून कोकण रेल्वेकडे अत्यंत सहानुभूतीपूर्वक आणि अत्यंत श्रद्धेने बघितलं जाते. परंतु ज्या वेळेस अशा पद्धतीचे जे काही प्रकार होतात त्यावेळेस मात्र त्या प्रवाशांचे हाल हे फार, म्हणजे आपण लोकल भाषेत बोलतो की हाल कुत्रे खात नाहीत, अशा पद्धतीची जी काही परिस्थिती आहे ती अशी असते. कारण व्यवस्थित अनाउन्समेंट नसतात, व्यवस्थित काय नक्की झालेलं आहे ते सांगितलं जात नाही, काय पर्याय एखाद्या जर प्रवाशाने करायचा असेल तर तो कुठल्या भरोशावरती करायचा ह्याच्याबद्दल प्रवाशाच्या मनामध्ये साशंकता असते. आणि नक्की गाडी कधी येणार आहे, कारण प्रवास करणारी लोक ही कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने प्रवास करत असतात. एखाद्याचं काहीतरी उद्याचे शेड्यूल असते, तो वेळेत घरी जाणार किंवा आपल्या डेस्टिनेशनला जाणार आणि त्याच्यानंतर त्याला समजा कामाला जायचं असेल, कुणाची परीक्षा असेल, कुणाचं काहीतरी ऑपरेशन असेल, काहीही, म्हणजे अनेक एन नंबर्स ऑफ कारणं ह्या प्रवासासाठी असू शकतात. मग हे जेव्हा असते, जेव्हा 4 तासाच्या पेक्षा जास्ती जेव्हा रेल्वे लेट होते त्यावेळेस योग्य अशा सूचना जर प्रवाशांना दिल्या गेल्या, त्यांच्या तिकिटांच्या संदर्भातलं जर व्यवस्थित जर नियोजन केलं गेलं तर प्रवाशांना देखील पर्याय उपलब्ध होतात ना. कारण ऑलरेडी कितीतरी फार दिव्य करून ह्या रेल्वेची तिकीटं काढलेली असतात. ती जर रेल्वे लेट होणार असेल तर त्यांना समजा ती स्किप करून समजा दुसरा पर्याय काहीतरी जर अवलंबायचा असेल, समजा लक्झरीने जायचं असेल, बसने जायचं असेल किंवा इतर कुठला प्रवासाचा मार्ग अवलंबायचा असेल तर हे आपण रेल्वेचे तिकीट काढलेलं फुकट जाते. त्यामुळे यासाठी म्हणजे हे जे तिकीटं काढलेली असतात ते एका ठराविक बाबा वेळेनंतर ही रेल्वे रद्द करण्यात आलेली आहे किंवा अशा पद्धतीचं, किंवा बाबा लेट होणार आहे, ज्यांना आपल्या रेल्वेची तिकीटं कॅन्सल करून घ्यायची असेल त्यांनी करून घ्यावी आणि दुसरा मार्ग निवडावा, अशा पद्धतीची जर काही तरतूद झाली, अर्थात हा पॉलिसी डिसिजन आहे, ह्याच्यामध्ये टेक्निकल ह्याच्यामध्ये भरपूर सुधारणा करून ह्याच्यामध्ये करावं लागेल, त्याच्यामध्ये बदल घडवावे लागतील. परंतु जेव्हा जेव्हा असे प्रसंग येतात त्यावेळेस तो जो प्रवासी असतो त्यालाच समजते की आपण किती हालअपेष्टांमध्ये आहोत आणि त्याला जर तसंच निकडीच्या कामासाठी जर जायचं असेल तर त्याच्या जीवाची जी काही घालमेल होत असते ती फार विचित्र पद्धतीची असते. तो घर का ना घाटका अशी त्याची परिस्थिती झालेली असते. त्याला नाही धड तिथे उभं राहून रेल्वेची प्रतीक्षा किती वेळ आपण करायची हे माहिती नसते की रेल्वे येणार किंवा नाही येणार, की 10-12 तासानंतर ती रेल्वे रद्द झाली आहे म्हणून अनाउन्समेंट होणार. हेच विचारणार आहे. आता जसं कृष्णाजींनी सांगितलं की नेमकी उत्तरं दिली जात नव्हती जेव्हा त्यांनी अधिकाऱ्यांना विचारण्याचा प्रयत्न केला. हा कालचा रविवारचा विषय आहे, तिथं मेगा ब्लॉक होता आणि सगळे प्रवासी तिथं अडकून पडले होते. रेल्वे कधी येणार हे माहिती नव्हतं, नेमकं काय झालं ते माहिती नव्हतं. मग अशा वेळी जेव्हा हे प्रवासी जाऊन चौकशी करतात, काउंटरवर विचारतात की बाबा नेमकं काय झालं, कारण काय, तेव्हा अशी मुजोरपणे जेव्हा उत्तरं दिली जातात पण त्यानंतरचा त्रास होतो किंवा मनस्ताप सहन करावा लागतो तो या बिचाऱ्या प्रवाशांना. आणि नेमकं म्हणजे काय
होतंय ते माहिती नसतं आणि पुन्हा ते आपली तिकीट रद्दही करतात. काही काही जण वेगळे पर्याय निवडतात. काल सुद्धा अशीच घटना घडली. अनेक प्रवाशांनी तो विषयच सोडून दिला, तो ऑप्शनच सोडून दिला आणि वेगळे मार्ग पत्करले. बरोबर. पण हा जो भुर्दंड अधिकचा सहन करावा लागतो, मनस्ताप तर आहेच, पण आर्थिक भुर्दंड सुद्धा सहन करावा लागतो, याला कोण जबाबदार आहे आणि यावर नेमकं प्रशासनानं काय काळजी घ्यावी? नाही, याच्यामध्ये मी म्हटलं तसंच की ह्याच्यावरती एक पॉलिसी डिसिजन होण्याची खरंच आवश्यकता आहे की किती वेळपर्यंत ट्रेन लेट झाली तर तिकीट आपण रद्द करून घेऊ शकतो. कारण लोकांना दुसरे पर्याय, आणि आपला कोकण भाग हा असा आहे की एका ठराविक वेळेपर्यंत आपल्याला लक्झरी मिळू शकते. एका ठराविक वेळेपर्यंत समजा एखादी प्रायव्हेट गाडी करायची असेल तर ते आपण करू शकतो. परंतु त्याच्या पुढे जर वेळ गेला तर आपल्याला हे सगळे पर्याय हे आपले बंद होतात आणि केवळ रेल्वे जी आपण ज्याचं तिकीट काढलेले आहे त्याची प्रतीक्षा करणं एवढंच फक्त आपल्या हातात असते. मध्यंतरी म्हणजे एक 2-3 वर्षांपूर्वी कोकण रेल्वेचे डायरेक्टर संजयजी गुप्ता यांची जेव्हा एक पत्रकार परिषद झालेली होती त्यावेळेस देखील अशा पद्धतीचा एक प्रश्न विचारला गेलेला होता की पर्टिक्युलरली जेव्हा मान्सून पावसाळी काळामध्ये दरड एखादी कोसळली किंवा काय झालं तर बऱ्याच वेळेस ट्रेनचं असंच वेळापत्रक कोलमडलं जात असे आणि काही वेळेस काही ट्रेन ह्या रद्द देखील केल्या जायच्या. परंतु त्या रद्द केव्हा केल्या जायच्या? एका ठराविक वेळे, समजा कोकण कन्या तेव्हा एक 7:50 ची असेल किंवा 7 वाजताची असेल तर ती कोकण कन्या जवळजवळ 8, 10, 12 तासात नंतर ती कोकण कन्या रेल्वे किंवा ती गाडी रद्द केल्याची अनाउन्समेंट केली जायची. मग जर संध्याकाळी 7 वाजताचं जर कोकण कन्याचं टायमिंग असेल त्याच्या पुढे जर 12 तासानंतर ती जर रेल्वे रद्द केल्याचं जर प्रवाशांना सांगितलं त्यांच्या पुढे कुठल्याच प्रकारचा ऑप्शन नसतो. आणि मग पुन्हा आपण त्या शब्दाकडे येतो की प्रवाशांना कुठल्याच प्रकारचं काहीच म्हणजे त्यांना ऑप्शनच राहत नाही. नाही ते एसटीला जाऊ शकत, नाही लक्झरीला जाऊ शकत, नाही कुठली प्रायव्हेट गाडी करू शकत. त्यामुळे त्यांना तिथे थांबणं किंवा जो काही पर्याय येईल त्याने पुढे जाणं, जी काही रेल्वे येईल त्याने पुढे जाणं, ह्या व्यतिरिक्त कुठला पर्याय राहत नाही. त्यामुळे तेव्हाही हा विषय एका म्हणजे प्रश्न उपस्थित केला गेलेला होता. परंतु त्याच्यावरती अजून ठोस रेल्वे प्रशासनाकडून कुठल्या प्रकारचं उत्तर किंवा काय त्याला प्रोव्हिजन्स आहेत हे अजून प्रवाशांना देखील त्यांनी क्लिअर करून सांगितलेले नाहीयेत. हा एक झाला. दुसरी गोष्ट अशी की जो काही मेगा ब्लॉकचा जो काही विषय असेल तो मेगा ब्लॉकचा जर विषय असेल, मेगा ब्लॉक हा निश्चितच प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी म्हणून केला जातो. कारण आपला एकच एक ट्रॅक आहे आणि या ट्रॅकवरून अनेक गाड्या ऍट अ टाइम त्या ट्रॅकवरून धावत असतात. निश्चितच जेव्हा एका ट्रॅकवरून एवढं ट्रेनचं आवागमन होत असते त्यावेळेस तो ट्रॅक सुरक्षित ठेवणं, त्याची डागडुजी करणं, त्याचा मेंटेनन्स राखणं हे साहजिकच आलं. परंतु त्याचबरोबर प्रवाशांची सुरक्षितता देखील तितकीच महत्वाची असते, ही देखील आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस या संदर्भामध्ये मी कोकण रेल्वेचे PRO सचिन देसाई यांना फोन केलेला होता त्यांनी देखील दूरध्वनीवरती मला असंच सांगितलं की कोकण रेल्वेचा हा जरी मेगा ब्लॉक असला तरी तो प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी असतो. ऍट अ टाइम एका ट्रॅकवरती 50+ ट्रेन्सचं आवागमन सुरू असते. बरोबर. आणि एवढं जेव्हा सुरू असते त्यावेळेस तो ट्रॅक त्याचा मेंटेनन्स व्यवस्थित राहावा म्हणून हे सगळं काम सुरू असते. परंतु हे केलं जात असताना ज्यावेळेस प्रवाशांच्या जेव्हा मेंटॅलिटीचा किंवा प्रवाशांच्या वेळेचा ज्यावेळेस आपण विचार करतो तोही थोडासा विचार करण्याची आवश्यकता आहे. आता मे महिन्याचा सीझन सुरू आहे, प्रचंड गर्दी आहेत गाड्यांना, गाड्या जादा सोडलेल्या आहेत. ते देखील ठीक आहे प्रवाशांच्या सोयीसाठी म्हणून जादा गाड्या सोडलेल्या आहेत. परंतु त्या गाड्यांनी जाणाऱ्या प्रवाशांचं जे काही म्हणजे ते प्रवास त्यांचा तो कितपत सुखकर आहे हे पण तितकंच महत्वाचं आहे. आणि त्याबरोबर असे जे काही हे मेगा ब्लॉक आहेत हे आपण किती फ्रिक्वेंटली घ्यावेत किंवा कशा पद्धतीने आणि ते आत्ता घेऊन कशा पद्धतीने हे करावं हे देखील थोडासा एक विचार करण्याची गोष्ट आहे. त्याचबरोबर दुसरा विषय असा होता त्यांनीच सांगितलेला की सध्या मान्सून सेफ्टीची देखील कामं रेल्वे ट्रॅकवरती सुरू आहेत. ते देखील साहजिक आहे. जसं मी मगाशी म्हटलं की पावसाळ्यामध्ये दरडी कोसळतात किंवा असे दरड कोसळण्याचे प्रोन एरिया जे आहेत ते आयडेंटिफाय करून तिथे व्यवस्थित त्यांचं म्हणजे सुरक्षा रक्षक नेमणं किंवा हे सगळं त्यांचं ते प्रॉपर असते कोकण रेल्वेचं, त्याबद्दल काहीच शंका नाही. कारण त्यामुळेच किंबहुना हे सगळे ते प्रिकॉशन घेतात म्हणून गेल्या काही वर्षांमध्ये दरड कोसळून किंवा काहीतरी हे होऊन कोकण रेल्वे ठप्प होण्याचं किंवा अपघात होण्याचं जे काही प्रमाण हे होतं ते पूर्णपणे थांबलेलं आहे. हे साहजिक आहे. परंतु ते सुद्धा करताना आपल्या ट्रेनची म्हणजे त्याची फ्रिक्वेन्सी ऍट अ टाइम ट्रॅकवरती असलेले रेल्वे त्यामध्ये असलेले प्रवासी त्या प्रवाशांचा वयोगट ह्या सगळ्याचा जर विचार केला तर हा जो काही खोळंबा होतो ना तो फार
फार अगदी म्हणजे त्रासदायक असतो. बरोबर. आणि तो केवळ त्या ट्रेनने प्रवास करणारा जो प्रवासी असतो तेच समजू शकतो. बरोबर. आता तुम्ही जसं म्हटलात की मेगा ब्लॉक हा प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी असतं, पण ते अगोदर सांगणं ही पण तेवढीच जबाबदारी आहे, कारण प्रवासी येतात कुठेतरी जाण्याच्या उद्देशानं ते येत असतात आणि काही जणांना एमर्जन्सी असते, तर काही जण पुढच्या विचाराने जात असतात, आपली कामं उरकण्यासाठी जात असतात. तेव्हा अचानक जेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात तेव्हा नक्कीच चिडचिड होते, राग येतो, मात्र व्यक्तही करता येत नाही किंवा यावर अजूनही उपाय शोधले जात नाही. हे आपलं दुर्दैव म्हणावं लागेल, कारण इतकी वर्ष झाली मात्र हे उपाय सापडत नाहीयेत. हे कुठेतरी निराश करणारीच गोष्ट आहे. याने कोकण रेल्वेच्या प्रवासावर नक्कीच कुठेतरी परिणाम होईल किंवा एक जो अविश्वास जो आपण म्हणतो तो सुद्धा दाखवला जाईल आणि या पुढच्या काळात हे बदल आपल्याला निश्चित दिसतील अशी आपण आशा तर नक्कीच बाळगूया. पण आता मान्सूनपूर्व कामं ही मे महिन्यात का केली जातात असा सुद्धा प्रश्न येतो. म्हणजे मे महिना हा खरं तर पर्यटन हंगाम आपण म्हटला जातो आणि अनेक चाकरमानी हे आपल्या गावी येत असतात. बरेच जण याच कालावधीत परतीचा सुद्धा प्रवास करत असतात. जर ही कामं अगोदर केली तर कुठेतरी म्हणजे या हंगामावर याचा परिणाम होणार नाही असं सुद्धा मागणी एकीकडे होताना आपल्याला पाहायला मिळते. याबद्दल काय नाही, वाटतं? ही जरी मागणी केली तरी मान्सूनपूर्व कामं जी असतात ही जनरली मे महिन्यामध्येच केली जातात, कारण आपल्याकडे कोकणामध्ये साधारण एक 15 मेच्या पासून प्री मान्सून म्हणजे मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात होते आणि त्यानंतर मग हळूहळू जून मधून मग पाऊस जो रेग्युलर आपला मान्सूनचं जे काही आगमन होते आणि त्याच्यानंतर पावसाला सुरुवात होते. त्यामुळे आत्ताच झाडी झुडपं कापणं किंवा इतर काही दरड वगैरे कोसळणारी जिथे अशी अपघातप्रवण क्षेत्र असतील ते व्यवस्थित त्याचं कटिंग करून घेणं, बाकी ट्रॅकची बांधबंदिस्ती करणं, कारण कोकण रेल्वेचा प्रवास देखील मान्सूनच्या कालावधीमध्ये मंदावलेला असतो, त्याचा स्पीड कमी केलेला असतो, त्याचं टायमिंग वेळापत्रक बदललेलं असते, ते म्हणजे बऱ्यापैकी पुढे लेट थोडंसं हे केलेलं असते. त्यामुळे हे सगळं जे असते हे करणं हे एक मोठं अवघड काम आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या कोकण रेल्वेचा एकच एक ट्रॅक आहे. एका ट्रॅकवरून ऍट अ टाइम एवढ्या गाड्या येणं आणि जाणं हा जो काही विषय आहे तो टेक्निकल दृष्ट्या फार सेन्सिटिव्ह असतो आणि त्या ह्याच्यासाठी म्हणजे जसं देसाईंनी सांगितलं तसं की त्या ह्याच्यासाठी तिथे बेलापूरला एक फार मोठी एक अशी 5, 6, 7 सिनियर ऑफिसर्सची एक टीम याच्यावरती सातत्याने लक्ष ठेवून असते की ह्या गाड्यांचं आवागमन व्यवस्थितरित्या होत आहे की नाही. आणि असे जेव्हा क्रुशियल पिरियड्स येतात म्हणजे जेव्हा मेगा ब्लॉक असेल किंवा गाड्यांचं टायमिंगचं वेळापत्रक सगळं बिघडलेलं असेल, अशा वेळेस जिथे जिथे म्हणून गाड्या पुढे जाणं मागे म्हणजे पुढे काढणं थांबवणं हे जे काही विषय असतात त्याचं फार म्हणजे त्या पर्टिक्युलर त्या रूममध्ये फार सेन्सिटिव्हलीरित्या ह्या सगळ्या गोष्टींचं वेळापत्रक किंवा हे सगळं हे बघितलं जात असते. हे सगळं केवळ आणि केवळ ते रेल्वेचं वेळापत्रक कोलमडू नये याच्यासाठी केलं जात असते. परंतु शेवटी टेक्निकल दृष्ट्या एकच ट्रॅक असल्यामुळे गाड्यांची जी काही संख्या आहे ती त्याच्या मानाने जास्ती असल्यामुळे आणि प्रवाशांना त्यांच्या गंतव्यस्थानापर्यंत पोहोचवण्यासाठी कोकण रेल्वेचा जो काही प्रयत्न म्हणजे तो आटोकाट प्रयत्न करत असतात ते करत असल्यामुळे हे कुठेतरी हे मध्ये सगळे हे होते. पण तू म्हणतेस ते बरोबर आहे की जर मेगा ब्लॉक असेल किंवा मेगा ब्लॉक घेणार असतील किंवा गाड्या जर लेट होणार असतील तर त्याचं प्रॉपर अनाउन्समेंट मात्र प्रत्येक स्टेशनवरती होण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक स्टेशनच्या जे कोणी स्टेशन मास्टर असतील, जे कोणी जो रेल्वेचा स्टाफ असेल त्यांनी प्रवाशांना योग्य प्रकारे त्याची उत्तरं देणं, त्यांच्या प्रश्नांची निरसन करणं हे आवश्यक आहे. कारण शेवटी ते देखील काही करू शकत नसतात हे पण आपल्याला माहिती आहे. रेल्वे स्टेशनवरचा जो काही स्टेशन मास्टर असतो तो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेच काही करू शकत नसतो. परंतु त्याच्याकडे आलेला जो काही मेसेज असतो तो योग्यरित्या प्रवाशांपर्यंत पोहोचवणं, त्याची सातत्याने अनाउन्समेंट करणं एवढं तरी त्यांच्या हातात असते आणि ते करणं आवश्यक आहे असं मला वाटते, जेणेकरून ते बाबा प्रवासी जरा थोडेसे स्थिरावतील की बाबा हा आपली रेल्वे ही 10 तासांनी लेट येणार आहे, आपल्याला इथे थांबावं लागणार आहे, आपण मनाची तयारी करायला पाहिजे की आपल्याला 10 तास इकडे थांबायचंय. नक्कीच हाच मुद्दा मगाशी कृष्णा राव यांनी सुद्धा सांगितला. कुठेतरी मुजोरपणे उत्तर दिल्यामुळे आणखीन मनस्ताप
या सगळ्या प्रवाशांना होत होता. आता आपण कालचा दिवस पाहिला, म्हणजे रविवारी ही सगळी मेगा ब्लॉकची परिस्थिती, त्यामुळे झालेला खोळंबा आपण पाहिला. पण तुम्ही आणखीन याबाबतची माहिती घेतली होती, ती म्हणजे 24 मेला पुन्हा एकदा असाच मेगा ब्लॉक होणार आहे. मात्र कालची आपण परिस्थिती पाहिली, मग आज काय नेमकं आहे? म्हणजे कोकण रेल्वेचं वेळापत्रक सुधारलंय की कालच्या पद्धतीचीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार? बरोबर. हे जेव्हा मुळात आधी कोकण रेल्वेचं हे वेळापत्रक बदलल्याची 3 कारणं आहेत. एक म्हणजे सीएसटी वरती 10 आणि 11 नंबरच्या प्लॅटफॉर्मचं एक्सटेन्शन, बरोबर. दुसरा म्हणजे मेगा ब्लॉक, आणि तिसरा प्री मान्सूनची कामं. याचं जर सगळं हे बघितलं तर आता काही गाड्या ह्या केवळ पनवेलपर्यंत जात आहेत, काही गाड्या दादर स्टेशनपर्यंत जात आहेत. हा एक विषय आहे. आणि याचं म्हणजे हे जे मेगा ब्लॉक आहेत किंवा प्री मान्सून काम आहेत ती तर करणं आवश्यक आहे. त्या प्लॅटफॉर्मचं जे काही काम आहे म्हणजे एक्सटेन्शनचं जे काम आहे ते कधी पूर्ण होईल ते काही आपण काही सांगू शकत नाही. 24 तारखेला पुन्हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे असं आपल्याला PROनी सांगितलेलं आहे. तो जर मेगा ब्लॉक घेणार असतील तर त्या दिवशी ज्या गाड्यांचं आवागमन असेल त्या प्रवाशांना योग्य वेळी सूचना देणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. त्यांनीच सांगितलेलं होतं की जर 3-3.5 ते 4 तासापेक्षा जर एखादी गाडी जर लेट होणार असेल तर स्टेशनवरती अनाउन्समेंट करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि त्यापेक्षाही जर जास्ती गाडी जर लेट होणार असेल तर ज्यांनी तिकीटं काढलेली आहेत त्यांना त्यांच्या सिस्टीमद्वारे मेसेज जातात की बाबा तुमची गाडी 6 तास 8 तास लेट येणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने येण्यासाठी निघा, अशा पद्धतीचं सूचना देण्याचं पण आहे. त्याचबरोबर त्यांनी असं सांगितलेलं होतं की या वेळेस म्हणजे असे मेगा ब्लॉक घेतला किंवा थोडंसं वेळापत्रक जर कोलमडलं तर स्टेशनवरती गर्दी होते प्रचंड, कारण सगळ्याच गाड्यांचं वेळापत्रक बदललेलं असते, गाड्या लेट झालेल्या असतात. आता येणारी गाडी 4 तासाने येणारी असते, त्या गाडीची गर्दी, त्याच्या पुढच्या गाड्यांची गर्दी, असे प्रवाशांची गर्दी झालेली असते. मग अशा वेळेस या प्रवाशांना पर्याप्त स्वरूपामध्ये पाणी, खाण्याची व्यवस्था किंवा त्यांचे इतर ज्या काही सुविधा आहेत त्या मिळायला पाहिजेत. म्हणून त्यांनी रेल्वे प्रशासनाने तिथल्या वेंडर्सना म्हणजे जे कोकण रेल्वेने हे केलेले वेंडर्स आहेत त्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही व्यवस्थित प्रमाणामध्ये मुबलक प्रमाणात तुमच्याकडे पाण्याचा साठा ठेवा. जे तुम्ही आत्ता जे काही बनवता पदार्थ त्याच्यापेक्षा थोडेसे जास्ती पदार्थ बनवा, ते दुप्पट तिप्पट किमतीने विकू नका. आपण स्वतः डमी एखादं गिराईक पाठवून तुम्ही अशा पद्धतीने काम करताय का हे पण आम्ही बघू, किंवा रेल्वेमध्ये तुमचे जे काही वेंडर्स फिरत असतात त्यांना देखील तशा पद्धतीच्या सूचना द्या. हे सगळं ते त्यांनी केलेलं आहे असं ते म्हणतात. हे जरी असलं तरी आज कालचा जो काही प्रकार झाला त्या ह्याच्यावरती खरंच अशी परिस्थिती होती की एकतर आपला कोकण भाग असा आहे की कुठून तरी गावातून स्टेशनवरती लोक आलेली असतात, रिक्षेचं 1000, 1200, 500, 700 रुपये भाडं देऊन आलेली असतात, त्यांना पुन्हा आपल्या घरी जाऊन जेवून येणं काही शक्य नसतं. आणि रेल्वे लेट होणार आहे हे काही जणांना माहिती नसते. आपल्याकडे एवढा हिली रिजन आहे, आपला जेवढा डोंगराळ भाग आहे की तो मेसेज जरी त्यांनी पाठवलेला असला तरी तो त्यांच्यापर्यंत पोहोचलाय की नाही पोहोचलाय हे देखील आपल्याला माहिती नसते. त्यामुळे लोक गाडी आपली आहे बाबा 2 वाजता आहे तर त्याच्या अगोदर एक साधारण 1:30 वाजेपर्यंत किंवा 1 वाजेपर्यंत स्टेशनवरती येऊन थांबलेली असतात. आणि त्यांच्या एक मेंटॅलिटी असते की आपल्याला रेल्वेमध्ये काहीतरी खायला मिळणार आहे, त्यामुळे सगळेच जण काही डबे घेऊन येतात, खायच्या वस्तू घेऊन येतात, असं काही होत नाही. आणि ऍट अ टाइम 500 माणसांची गर्दी जेव्हा 5000 लोकांपर्यंत जाते त्यावेळेस तिथलं सगळंच हे जे काही गणित असते रेल्वे स्टेशनवरचं हे सगळं बिघडून जाण्याची शक्यता म्हणजे हा के बराबरच आहे, म्हणजे ती बिघडूनच जाते. परंतु हे सगळं करत असताना कुठेतरी थोडंसं एक बॅलन्सिंग ठेवण्यासाठीचं जे वातावरण आहे ते थोडंसं होण्याची आवश्यकता आहे. मग तिथले कर्मचारी असतील, तिथले मेंटेनन्सचे हे ठेवणारे माणसं असतील त्यांच्या मार्फत त्यांना कम्फर्ट देणं, किंवा ज्या काही रेल्वेच्या वेटिंग रूम्स वगैरे असतात तिथे व्यवस्थित पाणी किंवा त्यांचे वॉशरूम्स वगैरे स्वच्छ आहेत की नाही हे बघणं, हे थोडंसं जर केलं ना तर आपल्याकडचे प्रवासी समजूतदार आहेत, समंजस आहेत, ते तेवढं टॉलरेट करू शकतात. नक्की. पण आता आजच्या वेळापत्रकाचं नेमकं काय, म्हणजे कोकण रेल्वेचं वेळापत्रक सुरळीत झालंय की त्याची नेमकी अवस्था काय आहे? नाही, आजही दुर्दैवाने परिस्थिती अशी आहे की कालपासूनचे हे जे काही ट्रेन लेट झालेले आहेत, आता जसं कृष्णाने सांगितलं की माझ्या समोरूनच जाणारी गाडी होती तीच सांगितली आमच्या स्टेशन मास्टरनी की ही जी गाडी जाते ती मळगावला जाणार आणि तीच रिटर्न येणार आहे. म्हणजे आता ह्या ज्या जादा गाड्या आहेत त्याच्या एकच रॅक आहेत, त्यामुळे जी गाडी येते तीच गाडी रिटर्न जाते. त्यामुळे त्या गाड्यांचं जोपर्यंत अजून एक 2-3 दिवस हे जोपर्यंत सुरळीत होणार नाही
तोपर्यंत हे टाइम टेबल जे आहे ते थोडंसं 19-20 इथे तिथे होतच राहणार आहे. बरोबर. ज्या रेग्युलरच्या गाड्या आहेत ते जास्तीत जास्त वेळेमध्ये नेण्याचा प्रयत्न रेल्वे प्रशासनाचा आहे आणि त्यांच्याकडून तो प्रयत्न केला जातोय. तरी त्यासाठी आता त्याच्यामध्ये एक हे आहे की ह्या गाड्या पनवेल किंवा दादरपर्यंत जात आहेत. आता मांडवी, कोकण कन्या ह्या ज्या गाड्या आहेत ह्या पनवेलपर्यंत जात आहेत. त्यामुळे तिथून परत पुढे जाणं हे परत हे आहे, कारण ते प्लॅटफॉर्मची कामं सुरू आहेत. बरोबर. ते आता ती जोपर्यंत होत नाही, म्हणजे याला किती दिवस लागतात, समजा एक जून महिन्यापर्यंत जर झाली तर हाच सीझन आहे. बरोबर. जून महिन्यापर्यंतच किंवा जूनच्या एक 7-8 तारखेपर्यंतच हा जाण्याचा आता इथून, कारण सुट्ट्यांचा हंगाम संपून हो. मुंबईला शाळांसाठी जाण्याचा किंवा जे चाकरमानी सुट्टीसाठी आलेलं असतं ते परत जाण्याचा हा सीझन असतो. त्यामुळे हे थोडंसं मला असं वाटते की जून महिन्यापर्यंत हे थोडंसं वेळापत्रक जे आहे ते थोडंसं 19-20 होतच राहणार आहे आणि बरोबर. त्याचा थोडासा त्रास हा प्रवाशांना सहन करावा लागणार आहे. मात्र जर तुम्ही कोकण रेल्वेनं प्रवास करत असाल तर अगोदर या सगळ्याची माहिती नक्की घ्या आणि रेल्वे प्रशासनाशी संपर्क साधा, नाहीतर तुम्हाला सुद्धा असाच मनस्ताप सहन करावा लागणार. धन्यवाद मॅडम, तुम्ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आहे आणि या माहितीचा नक्कीच आपल्या कोकण रेल्वेच्या प्रवासांना उपयोग होणार आहे अशी आशा एकच बाळगते. त्याच्यामध्ये मला ऍड करावं असं वाटते की जो विश्वास कोकणातल्या माणसांचा कोकण रेल्वेवरती आहे हो. तो इतर कुठेही गेलं तर तुला तो समजणार नाही. मी जसं पहिल्यांदाच म्हटलं तशी कोकण रेल्वेवरची इथल्या प्रवाशांची एक श्रद्धा आहे की आपल्याला रेल्वे व्यवस्थित आणि सुरक्षित आपल्या गंतव्यस्थानापर्यंत घेऊन जाणार आहे. त्यावरती अवलंबून असलेले मग वेंडर्स आले, मी म्हटलं तसं बरोबर, जे हो. विक्रेते आहेत, इतर आहेत, त्यांचा देखील त्याच्यावरती विश्वास आहे. त्यामुळे ह्या विश्वासाची फार चांगल्या पद्धतीने कदर रेल्वेने करायला पाहिजे. अगदीच. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे एक श्रद्धास्थान आहे अशा पद्धतीचे, म्हणजे रेल्वे जर बंद असेल तर आपल्याकडचं आत्ता, कारण पूर्वीच्या काळामध्ये एसटी हे एक प्रवासाचं साधन होतं, बरोबर. परंतु आता रेल्वे हे मुख्य प्रवासाचं साधन झालेलं आहे. त्यामुळे रेल्वेवरती असलेली श्रद्धा, रेल्वेवरती असलेला विश्वास हा जास्तीत जास्त कसा वाढेल आणि प्रवाशांना जास्तीत जास्त कम्फर्ट कसा मिळेल ह्याच्यासाठी जे प्रयत्न कोकण रेल्वेकडून सुरू आहेत त्याला लवकरच यश मिळून हा प्रवास जो आहे तो सुखकर होईल आणि आपला पर्यटन दृष्ट्या जिल्हा असल्यामुळे हा जो काही सुंदर आता पावसाळ्यातल्या बरोबर. वेळेस जो काही हिरवागार सृष्टी बघत बघत होणारा जो प्रवास आहे तो छान होईल, याच्यासाठी निश्चितच कोकण रेल्वेने त्याचं हे काळजी बरोबर. घेणं बरोबर. आवश्यक आहे. थोडंसं गांभीर्य बाळगून रेल्वे प्रशासनानंही या गोष्टींची योजना केली, यावर उपाय शोधून काढले तर नक्कीच कोकण रेल्वेचा प्रवासी सुद्धा सुखावेल आणि त्याचा प्रवास सुखकर होईल. पण मात्र सध्याची परिस्थिती पाहिली तर काहीसं कोकण रेल्वेचं वेळापत्रक हे बिघडलेलं आहे आणि शिवाय 24 मेला पुन्हा एकदा मेगा ब्लॉक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर तुम्ही कोकण रेल्वेनं प्रवास करणार असाल तर याबाबतची संपूर्ण माहिती घ्या आणि मगच यानं प्रवास करा. कारण सध्या मे महिन्याची सुट्टी आहे, पर्यटन हंगाम देखील सुरू आहे, त्यामुळे चाकरमानी गावी येतात तर बरेच जण परतीचा प्रवास देखील करतात. अशा वेळी कोकण रेल्वेनं अगोदरच याची खबरदारी घेण्याची गरज आहे. कोकण मार्गावर निघणाऱ्या जर तुम्ही मेगा ब्लॉक किंवा गाड्यांना उशीर होणार असेल तर निदान त्याची कल्पना प्रवाशांना देणं गरजेचं आहे, नाहीतर कधीतरी कोकणवासियांच्या संतापाचा कडेलोट होईल एवढं मात्र नक्की. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.